धीरे रामनाथा कामहर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा कामहर सदा शिव विश्वनाथा राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा कामहर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा कामहर सदा शिव विश्वनाथा फलेन परितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् प्रवधानेन सफलाश्च मनोरथाः आदित्यवर्णे तपसो धीजातो वनस्पति सवक्षोधविल्वः
तस्य फलानि तपसा नोदन्तु मायान्तराय शभाय लक्ष्मीः उपयोगिं समृद्धिं च यशुचि प्रयतो भूत्वैदं फलमया देवः स्थापितं पुरस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवे जन्म जन्मनि फलेन परितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् प्रधानेन सफलाश्च मनोरथाः धनधाय महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामौषधे मे पुत्रपौत्रधनधाः दशयश पुत्राश्वसेन्द्री देवी देवताः श्रीवर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाचुमानं ह्यते धनं धान्यं पुत्रामसंवत्सरं दीर्घमायुः ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः आचम्य प्राणायाम्य ओम श्री केशवाय स्वाहा ओम श्री नारायणाय स्वाहा ओम श्री माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः श्रीकृष्णाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः रुद्राय नमः पुरुषोत्तमाय नमः ध्वक्षाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरे नमः श्री कृष्णाय नमः पुनराचम्य ओम श्री केशवाय स्वाहा ओम श्री नारायणाय स्वाहा ओम श्री माधवाय स्वाहा गोविंदाय नमः विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः मत्स्यभक्षीय ओम चरणं पवित्रं प्राणं तेन पूतस्तरदृष्टतानि तेन पवित्रेण शुद्धेन पूतादि पापान् नमरातित्तरेव ओम तस्मिन् राष्ट्रे श्रियमावेशयाम्यतो देवी प्रतिपश्याम्यापः दक्षिणं पादानि संनाशं देवयामि सौम्यं पादने संनाशं देवयामि पूर्वमध्यं चरणा करें चरण पकड़े नमस्कार करा ओम कमिटी महाजन
ओळावी सगळ्याच वतीन स्वामीचे हांव आभार मानता. स्वामी महाराजांचे हांगा वास्तव्य सुखमय जावचे अशेंच हांव देवा कडेन प्रार्थना करता. हाजी पयलीं 50 वर्सां पयलीं गुरुस्वामी हांगा मठ बांदपाच्या वेळार हांगा आयिल्ले आनी हांगा आमगे देवस्थानाक सादारण 5 दीस स्वामीचे हांगा वास्तव्य जालें आनी त्या वेळार स्वामी महाराजान आमगे सगळी देवाची सगळी म्हणजे अभिषेक वगैरे करून सगळी सेवा केल्ली आसा. आज बरोबर 50 वर्सांनी स्वामी महाराजांचे शिश्य आमकां कडेन आसात आनी आमकां खूब आनंद जाता की तांणी हांगा आज आमची हाका म्हणजे आमच्या विनंतीक मान दिवन ताणें येवन आमकां प्रसन्न दिसलें. सगळे महाजन म्हणून आमकां सगळे आनंद जालो, सगळे थोडावेळ आनंद जालो. तशेंच त्या खातीर आमकां खूब स्वामी महाराजांचे आमी आभारी आसा. आमची स्वामी 2016 जानेवारी 2016 पिठाचेर बसले. ते पिठाचेर बसले नंतर आज आमच्या देवस्थानात स्वामीची पहिली भेट आसा. पिठारोपण जाले नंतर आमच्या माहिती प्रमाणे स्वामी महाराज वैष्णव मध्यवर्ती पितांचो विस्तार जावचो त्या खातीर तांचे खूब प्रयत्न आसा. तांकां भरपूर यश मेळचें अशें हांव रामनाथ पंचेश्वरा कडेन प्रार्थना करता. तशेंच तुमी सगळे हांगा खूब मोठ्या संख्येन आयले आनी आमगेले आमी कार्यक्रमाक शोभा हाडली. खूब शॉर्ट नोटिसान म्हणजे आमकां काल आमकां सांगलें राती आमी सगळो वेब हाजेर आमच्या वॉट्सॅपार पेपराचेर घाले. त्या प्रमाणे खूब लोक आमी येवन कार्यक्रमाक शोभा हाडली. त्या बद्दलूय हांव तुमचे आभार मानता. स्पेशली काशीमठ स्वामीचे हांगचे शाखेचे जे ह्या कार्यक्रमाचे हे आसात म्हणजे आमचे कमिटी आसा त्या कमिटीचे हांव आभार मानता. तशेंच बालाजी शेणे खूब हेल्प केलो ताचे हांव खूब आभार मानता. प्रथमतः देवा तशीच आमच्या स्वाम्याने स्मरण करून हांगा मेळ्या सर्वांक रितीन आशीर्वाद करता. आमच्या समाजात सगळे सारस्वत समाजात एक विशेष भारती कुल एक कुलाच देव स्पष्ट सांगू गेला की एक घराच देव पुढे गटात तुझ्या दशकोस्ती ब्राह्मणात की परशुरामाना कोणा अंगात थोडं दे कालकुना तुम्ही या आराधन करा. भागवत ब्राह्मणा कोणानु रबेल होते दशका समसंगर कुल घरच्या मगी देव सांगतात की कुलदेवाक आपसू क्रिया सर्वाणी जनाय जताचे ही तर बोलूस कोण आहे आपसू चंदागरी बापू चेरी ब्रीज कोणा चेरी आपसू चेरी आपसू चे जनाय मोक्षुर किदेसो नेचर दासा केलेरी आपसू ना इके निर्त दे संताती कुमारतान भवती पुत्र भवे वायु तुझ्या चाकू गई आप कितना ही वायु जाए ना चरदा किया इस चरदा के वो आलबदल जला रे चकरा निकला ये आत्म नाम संगाती केदाई आप चरदा के भीतर सुचे चरदा मस्त चरदा के सात तो प्राय जलाई सारा से चरदा जलाई बेशर्ता तिका वो
भारी संतोष या तशीची आता आसू मला नाही कोण फुल देव आसू तुमचा बाप इष्ट देव तशी आसून का कोण देव सद्गुरुदेवा एक विशेष कोण रामनाथ खांदेरी गावातली आणि कसं की वैष्णव दीक्षित यांची पुढे की महत्वाचे आहे या या गावात येऊन आमचे विशेष आमचे ते दीक्ष केल्या महाचार्यानं त्याचे महत्वाचे आहे आमचे तुला भावपुराकडे शंकर ने बोलो आमची गेलो त्याचे ते आमचे पूरा जमाना राजत त्यांच्या काळात ग्रस्ताश्रमिक आयास केले जातात ते कसं नाही पाय ऐकलं बापू तो जेव्हा डोरा गेला नंतर कसं नाही करतस जे घरी गेलाय शेती घेतली आणि काही मला राहणे आमची लेख आता लहान मॅच होती और नंतर बाळा की काय ते आले ते बाप की गडाई ते वेगळे ते इथल्या 600 केलं दिल्लीत गई आगे क्या करता है क्या ना गेली आम्ही गावात पुरा केला म्हणून थांबलेल्या त्या गावात असले दिल्लीत गई आणि ते आली तुझं खय बघती आहे अंकुष्ट मात्रम जर्रे प्रतिष्ठितम ये मिरारे ये तुझे अंकुष्ट आले की जरा तिथे दवा द्या सर्व फिल्म करू शक्य असतात तका नारायण प्रभू आचार्य आणि बरे सुमत बोली तद उत्प्रेक्ष करते की उत्प्रेक्ष अलंकारो सगळे प्रबंध की उद्घाटन शक्ती ते महत्वाचे आहे तुझे केल मॅन त्या बात आहे गुरु म्हणजे रामांची कशी गुरु ब्रह्मा गुरु विष्णू ने म्हणते आम्ही म्हणते ब्रह्मांडा ध्रुवसाक्षात स्कंदेव रियत्पदे आचार्य श्रीमदाचार्य संतुमे जन्मजन्मनी म्हणजे नाही अंगा राज अंकुर कोण अंगा ओके चतुर्मुख ब्रह्म भावी ब्रह्म संकात अंग श्रीयत्पदे आपला इष्ट देव कोण श्रीयत्पदे दिशांगा शेषजा लक्ष्मीनारायण प्रधान या वैष्णव आपल्या केला मात्र ताकदृत केला मात्र महादेव पुत्र जाता किया आगादा तद्दंतोय जे रागतील सागर आकाशांतून देव दाबर देवत्वये सागरात सर्वदेव नमस्कार सर्व नमस्कार कोणावचे ताका महादेव प्रपंचात लय करते काय नाग शक्ती त्याची कोण मला शंकर स्नान आलं सम्यक कक्षते शंकर स्नान सर्व आकर्षण को नाश होत पड़े शंकर स्नान का शक्ति तुमचे महादेवा का दान करे तशी महादेव विशेष किया महादेव नाजले तक देश भक्ति दी कोणंगा महादेवान वैष्णवाना यथा संतो हो पण भागवत संतस अंध्याय वेदव्यास संतस म्हणजे वैष्णवांक कोण प्रधान देव के महादेव दैले किया दैले आरे यते मनसु बोलू हरि येली शंभो कन्नडानं विजय दासू बोल आणि महादेवानी मकुका मिरामनादा कसं माकुका म्हणजे कुलदेवानी कसं माकुका आपला लक्ष्मीनारायणाची भक्ती दी भक्तीश्च तत्साधनं कोणतावी भक्ती नंतरना म्हणजे ना देवाचे त्यातून तुम्हाला भक्ती दे रे देवांना कशी भक्ती दी का महादेवाची गीत काही
तैलधारेयन्ते मनसु गोडु हरियल्ली तैलधारा धारापात होती विशेष क्या ते धारापात आणि स्पीड दाबता एक एक गणपत धारा पडतं तशी जेव्हा तू मका विशेष जाऊ तेव्हा ते लक्ष्मीनारायणाचे प्रती दे रे मनसु गोडु हरियल्ली हरिली तैल केदारक्षाणाम केदारितस्का इत्या महादेवारी वैष्णवानाम यथासंभव यथा भक्तो ताके लागले तो भक्ती करतो दे तुला ना ताके लासू चुमलारी भक्ती विशेष तुझी कोण आहे महादेवानं मनोभिमानी देव मृतकाली अंग छान मध्ये तुझी कोण आहे महादेवानं समज महात्व सिद्धांत आनंद सिद्धांत संजमला देशनी तो वेद नारायण भारत को पडाका जागा आणि महादेवा दिग्या की केद्राई आम्ही पूज्य पद्धती वर्गाला कशी सकाळी निर्माल्य कसं करता देवस्य वासुस्थिते रुद्रस्य शिवाते संस्थाप्य आम्ही कशी निघाले देवा देवा केदाई तू दे देवाचे रात देवा दहा महादेव असते आणि तिकडता निर्माल्यकडच्या देवाची माती आली बघता आणि त्याचे माती आली भावन करी फक्त असं त्याचे माती आली येदवरी उलदवरी विश महादेव केदाई देवा प्रसाद पेचा रखता वेद करते ना मिलता केदाई से महादेव का उच्च देव रामस्य नादः रामः नादः यस्य रामनादः रामनाद नहीं रामाका कौड़ी नाद महादेव तो रामनादो राम में नाम तका क्या हम तके जे रामनादा प्रतिष्ठा केली गई जेठ रामनादा मूल पे रामेश्वर किया ताणे महादेवानं आम्ही केदार काळा दरपूर का म्हणजे गुप्त म्हणून सर्वे जाणू लिंग प्रतिष्ठापन केले काय पंचाकृती कळे रामनाथांनी त्या प्रतिष्ठा केल्या रामानं राम ब्राह्मण नसतील ब्रह्महत्या पाप थोडके करते रामनाथा प्रतिष्ठा केलेलो काही ना आणि पुरा ऐकल्या घोर ब्रह्माच्या पाप केलं कोण जो राक्षस यथार्थ ब्रह्माच्या पाप केलं कोण मला आम्ही देवा कोण महादेवा कित्या ऐकलेलं काची तू त्या वचार काय काय ब्रह्महत्या पाप तरी मागच्या ते कबार ब्रह्माच्या काच मला वैष्णव क्षेत्र नहीं तो देव तुला तुझो मारतो त्याचा मतलब काय सांगितलं नाही की वच रे आकवच काशी वच अंकस या पे मोदी नाही ना महत्वाचे काय सांगितलं मी तुम्हाला आवाज दसे करी रामनाथ महादेवा हे म्हण नाही यथार्थच आहे तशी ते पावलं ते कारण त्याने फळला देवा काशी तो तर कोण ब्रह्महत्या केलं कोण महा तवळे शास्त्र सांगते की तसा नाही वय की तो सेतू म्हणतात ब्रह्म पळे की समुद्रा वेमानिया ते पळेला आणि ब्रह्महत्या पाप होता राम नाणे ओढ ब्रह्महत्या केल्या म्हणा महादेवा तवळाई काय नाही आप केलं सेतू बद्दल पळून असतो ते कधी काहीतरी मुक्ती घेतली रामनाथा केली वच्चो मन बादिराज होता गेले तीर्थ प्रबंधन कस तश महादेव विशेष क्या भक्ती कहाणी दिलेली आहे मी जरी रामायण केल्या जे आदर श्रेष्ठ रहा आम्ही कशी आचरण करता ती और वॉर्ड मरीशो त्यांकडून जे दुसरे करता ती
आम्ही गेले रामनाथ महाराज दुर्गा आम्हाला दिलेली रामनाथ तो रामनाथ तो अंगाल तो जंगल समाजात कुलदेव रामनाथ आदर बनी विशेष मस्त कुलदेव विशेष मान जागो ऐकता मठा ग्रामात देव तो ग्रामात होते अत्यंत गुलाब चढ एक गुलाब मानसी रामनाथ अंगेला विशेष चढ नाही म्हणते ते चढ गुलाब तशी रामनाथ विशेष देवा मस्तकांना बरे करून घेतल्या विशेष देवा आराधना करतच ती गुलाबी मात्र ते घडत केले विशेष कार्याची त्यागे गीत आणि वैभव विशेष कृती जाम का गीता आणि निंजिन कामाने गेम का त्या करता ती तशी आज ती स्वागत केले देवा सन्मान मान या प्रभूचे सन्मान श्री लक्ष्मी नारायण विशेष रामनाथ ती स्वीकार को स्वीकार विशेष कृती वैभव दिको सर्वांनी आराधना केलेल्या माता म्हणजे रूपात केलेल्या पापास दोष त्यांना आव आमगे ते तुले पाप केल्याने नाले तुले वाईट केल्याने आज ते क्षमापण करतात ही आम्ही केलं म्हणजे रूपात दोष केलेली पाप केलेली रामनाथ क्षमापण को विशेष समाधान विशेष कलन लोक तत्व विशेष गुलाबी शिवते कारण लोक प्राप्त देवान को चलन काम पण हा देवा प्रार्थना को प्रभेद ओम नमो नमो भगवते मानवनाथ के क्रम भागम देवी श्री संस्थान काशी मठाधी श्रीमद साहेबेंद्र स्वामी गुरु महाराज की जय काशी मठ संस्थान की जय काशी मठाधीश की राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा आश पाश दोष क्लेश नाश करी हे परमेश आश पाश दोष क्लेश नाश करी हे परमेश राकरे वैराग्य ईश व्योमकेश हे फणिभूष राकरे वैराग्य ईश व्योमकेश हे फणिभूष राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा अश्वरूढ खड्गधारी रक्षणिक सदा तैयारी अश्वरूढ खड्गधारी रक्षणिक सदा तैयारी श्री हरिले चरणांतु
धीरे मन हे त्रिपुरारी श्री हरिले चरणांतू हरी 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 श्री हरिले चरणांतू धीरे मन हे त्रिपुरारी श्री हरिले चरणांतू धीरे मन हे त्रिपुरारी राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा शुभकृत नाम संवत्सरे दक्षिणानि मंत्रतो मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षस्य दशम्या तिथौ अद्यौः ति भानुवासरे विष्णुपक्ष विष्णु के एवं गुण विशेष विष्णु मध्वाचार्यानवर्त निवासी अनंत कल्याण गुण परिपूर्ण शिरातिशाय श्री विष्णुयास विष्णु प्रीत्यर्थम स्कुलदेव लक्ष्मी नारायण रामनाथ शांति कामाक्षी देवता समेत चतुर्थ वाहन निमित्तक यथा मिलितता ध्यान वा षोड़ पूजांच करिष्ये अत ध्यानम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधार गगन सदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगी विद्यागम्यं वन्दे विष्णुं भोगनं सर्वलोकैकनाथं कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने जगत्क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः लक्ष्मी नारायण देवताभ्यो ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम ध्याये नित्य महेश्वरगिरिनिमहं चारुचन्द्रावतं सम रत्नाकरवजनांगं वरशुभ्रवरा वीर्य संप्रसन्नं पद्मासीनं समन्तासुतममरणव्याप्तिवसानं विश्वाद्य विश्ववद्यं निग्रहपञ्चमुखे ब्रह्म रामेश्वर रामनाथ देवताभ्यो ध्यायामि ध्यानं समर्पयामि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते शान्तिर्देवताभ्यो ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम विद्युद्धाम समप्रभाम कविस्कन्धसितामीषणाम कन्याभिगर्भावदस्ताविरासेविताम हस्तैश्वर्यदाक्षितां चापगुणसञ्जनीम विप्राणमलात्मिकां दुर्गां भजे कामाक्षि देवताभ्यो नमाध्यायं समर्पयामि गन्धद्वाराधुरादर्शानि नित्यभूतां करिणीम ईश्वरी सर्वभूतानां तामिमेश्रियम् ओम यापनिर्यापलपुष्पायाशपुष्पिणीः रहस्तासानुज्जन्तो सः गन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि ओम यत्पुरुषं यदुपदिधाव्य कल्पयन् मुखं विभावकावुरुपादा उच्यते ओम वनस्पत्योद्भोधुत्वगन्धार्यो गन्धोत्तमः आग्राणदेवदेव धूपोऽप्रियताम् यत्पुरुषं यदुपदिधाव्य कल्पयन् मुखं विभावकावुरुपादा उच्यते ओम धूपं समर्पयामि साजं वन्निनामुक्त्याधि प्रेष्यामि देवाय परमात्मने रायमानरकात् घोरादीप ज्योति नमोस्तुते लक्ष्मी नारायण रामनाथ शान्ति सत्यं स्वर्दिन परिशुद्धान अमृतोपसूति प्रोक्ष्य ओम प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा प्राणाय स्वाहा ओम भुवः स्वाहा श्री लक्ष्मीनाथ देवताभ्यो नमः नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानं समर्पयामि हस्तप्रक्षां मुक्तां चन्दनं पूजितां मुनिं समर्पयामि ओम
ओम राजाधिराजावते सात्विकी कामा कामेन कामेन महालक्ष्मी श्रीमती नमः ज्योतियात् शान्ति महादेव नमः ज्योतियात् कात्यायनी कन्याकुमारी नमः ज्योतियात् महालक्ष्मी देवी नमः ज्योतियात् मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। सहस्रवादक्षिणामे सहस्रनामशास्त्रे समर्पयामि। यस्य स्मृत्याजनामुक्त्यार्थ पूजा क्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतायाति सुद्योगेन मन्त्रेण क्रियाय मुक्तियन्तनात्म्यादेव पूजाय नमायामि सिन्धेवा बुद्ध्यात्मनं भावानुस्मृत प्रज्ञारहितवानिमितक यथाविध पूजाराध भगवान श्री कुललक्ष्मी नारायण रामना शांति कामाक्षी देवता प्रीतामृत तस्य श्री कृष्णार्पणमस्तु। वषट्ते विठाकन्वे जन्मवर्धन अश्वरूढ खड्गधारी रक्षणे का सदा तैयारी श्री हरिले चरणांतु धीरे मन हे त्रिपुरारी श्री हरिले चरणांतु हरि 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 श्री हरिले चरणांतु दीन मन हे त्रिपुरारी श्री हरिले चरणांतु दीर मन हे त्रिपुरारी राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम नाम ते पावन राम नाम संजीवन रामनाथ तो निरंजन राम ध्यान दुख भंजन राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा राम भक्ति धीरे रामनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा काम हर सदा शिव विश्वनाथा। हरे वेंकटेशा गुरु वेद व्यासा हरे श्रीनिवासा बादरायणा हरे वेंकटेशा गुरु वेद व्यासा हरे श्रीनिवासा बादरायणा गुरु चरण के ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣ के ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಆ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ।